नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे खंड्याला चाललो आहे आणि आता आम्ही येऊन पोहोचलो आहे कळंबोलीला। तर अजून दोघेजण येत आहेत, अविनाश आणि नागेश म्हणून, मी आणि दर्शन आहे आता। मित्रांनो ज्याची वाट बघत होते दोघेजण आले आहेत, अविनाश आणि नागेश। तर आता आम्ही निघतोय, दर्शन आम्ही चाललोय। तर आपण खंड्यालाच भेटूया। Hey, I got something to say. I'm just so sick of hearing everyone complain. I know it's tough and I know there's pain, but hitting bottom is the only way to change. So I'll keep hustling, you keep struggling. Bitch, I'm humbling, keep mumbling. I'll keep doubling, you keep bluffing. You've got nothing, I'll keep hustling. I've seen a lot of people who don't know what thirst is. I've had a taste of evil and tried to cure the sickness, but I just keep my head down and focus on the facts. I'm setting down gravel while you just follow the path. I'll lead them into battle while you're just too scared to act. I'll leave the knife right in my back. So I'll keep hustling, you keep struggling. Bitch, I'm humbling, keep mumbling. I'll keep doubling, you keep bluffing. You've got nothing, I'll keep hustling. राजमाची उद्यानमध्ये येऊन पोहोचलो आहे। मुळात आम्ही खंड्याला येऊन पोहोचलो आहे आणि आपण पाहू शकतो गाडीमध्ये हे गार्डन आहे राजमाची उद्यान। आता आम्ही पुढे चाललो आहे।
मित्रांनो आता आम्ही खंडाळा करून आलो आहे आणि आत्ता आम्ही जेवायला थांबलो आहे पाठीमागे. भूक लागली खूप. बघूया काय काय जेवणामध्ये दाखवू तुम्हाला. चला आता. खंडाळावरून आता जेवणासाठी इकडे आलो होतो आणि इकडे पाठीमागे भरवणार ढाबा म्हणून आहे. खूप जेवण मस्त आहे. इकडे आला तर या रेस्टॉरंटला भेट द्या. खूप चांगलं जेवण भेटते इकडे आणि स्वस्त पण आहे खूप मजा आली. तर आता आम्ही चाललो आहे मुंबईला. तर दर्शन जेवण कसं होतं? मस्त एकदम भारी छान होतं. पोट भरलंय. 5 वाजले संध्याकाळची पण मजा आली जेवायला. आम्ही ॲक्च्युली गटारी फिरायला आहे. नॉनव्हेज खालं छान होतं. तर आता आम्ही मुंबईला चाललो आहे.